ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानियांचा राजा असं पदवी दिली गेलेली आहे. माऊलींच्या आश्वांवरती स्वतः माऊली विराजमान असतात. चितळे बंधू प्रस्तुत वारी अंतरंग, सहप्रायोजक बँक ऑफ महाराष्ट्र आणि सुप्रीम रियालिटी. जरी पटका हा सहजासहजी वारीमध्ये लागू शकत नाही, जोपर्यंत त्याला कुठलंही घराणं रक्त सांडून किंवा त्याला खमून घेतलेला असलं तरच त्यांना तो जरी पटक्याचा मान मिळतो. हिरा आणि मोती. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात चालणारे दोन अश्व, एका अश्वावर स्वार तर दुसऱ्या अश्वाच्या पाठीवर केवळ गादी. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील दोन अश्व आणि त्यामागील परंपरा यांचे अंतरंग उलगडून सांगणारा वारी अंतरंग मालिकेतील आजचा भाग. आषाढी वारीच्या आळंदी पंढरपूर प्रवासासाठी चिकोडी तालुक्यातील अंकली येथून माऊलींचे मानाचे दोन अश्व वैशाख शुद्ध दशमीला शितोळे सरकारांच्या राजवाड्यातून प्रस्थान करतात. याबरोबरच मानाची दिंडीही असते. अंकलीतील अंबाबाई मंदिरात अश्व व जरीपटक्याचे पूजन आरती करून जरीपटका अश्वस्वराच्या स्वाधीन करण्यात येतो. यानंतर दोन्ही अश्वांसह लवाजमा असलेल्या वाहनाचे पूजन होते आणि हा सोहळा आळंदीकडे मार्गस्थ होतो. बँक ऑफ महाराष्ट्र गोल्ड लोन अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र .in वर लगेच अर्ज करा. बँक ऑफ महाराष्ट्र. या सोहळ्यात दोन अश्वांचा समावेश असण्यामागे एक परंपरा आहे. माऊलींच्या रथापुढे जो अश्व चालतो तो माऊलींचा अश्व आणि जरी पटका घेऊन स्वार असलेला स्वाराचा दुसरा अश्व. अंकलीकर शितोळे देशमुख यांच्या वाड्यातून पंढरपूरच्या आषाढी वारीला ज्ञानेश्वर माऊलींचा मानाचा अश्व बाहेर पडतो. याला 188 वर्षांची परंपरा असून अंकलीकर शितोळे देशमुख सरकारांनी ती जपली आहे. ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानियांचा राजा असं पदवी दिली गेलेली आहे. जेव्हा राजा म्हणतो तेव्हा त्या राजाला राजश्रय देण्याचं कार्य श्रीमंत सरदार शितोळे सरकार अंकलीकर ह्या घराण्याने आज तगायत अखंडपणे दिला गेलेला आहे. मग त्याच्यामधला हा जरीपटक्याचा मान. दुसरं म्हटलं तर ह्या मानपानामध्ये जिथं माऊलींचे विसावे होतात किंवा त्यांचा जिथं मुक्काम असतो त्याला जो सज्ज केलेला जो तंबू असतो तो शितोळे सरकारांचा असतो. दरवर्षी पालखी सोहळ्याच्या 12 दिवस अगोदर मानाचे अश्व अंकली ते आळंदी हा 315 किलोमीटरचा मार्ग पायी पार करतात. हिरा आणि मोती अशी माऊलींच्या मानाच्या अश्वांची नावे असून त्यांच्यासोबत जरीपटका आणि गादी असते. अश्वांसह त्यांचेही पूजन केले जाते. मानाचा जरीपटका स्वाराकडे सांभाळण्यासाठी असतो. माऊलींच्या अश्वांवरती स्वतः माऊली विराजमान असतात म्हणून नुसतं माऊलींच्या अश्वांवरती नुसतं माऊलींची गादी किंवा त्यांचा अधिष्ठान असतो. माऊलींच्या अश्वावर कोणी बसत नाही. त्याचं कारण त्या अश्वाच्या पाठीवरील गादीवर माऊलींचे अधिष्ठान आहे असं मानलं जातं. अंकली ते पुणे आळंदी आणि आळंदी ते पंढरपूर हा सुमारे 2500 किलोमीटरचा प्रवास अश्व चालत करतात. या अश्वांना केलेला नमस्कार माऊलींपर्यंत पोहोचतो आणि माऊलींबरोबर तो विठुरायालाही पोहोचतो अशी वारकरी संप्रदायात भावना आहे. हा माऊलीचा घोडा, याच्यावरती माऊलीची गादी असते आणि माऊली भाविक लोकांच्या ह्याच्यामध्ये माऊली ह्याच्यावरती सवार असते असं धरलं जाते. तो जरीपटका ना अथवा आता स्वराजचा घोडा पण म्हणा लागले त्याला. ह्या दोन्ही घोड्यांचं पुढं जे चाल असते त्यांची सगळ्या दिंडींच्या पुढं नागाराच्या पाठीमाग सगळ्या दिंडींच्या पुढं एक दिंडी पुढं असती आणि त्याच्यामध्ये चाल असती. पूर्वीच्या टायमाला आता ती प्रथा जराशी कमी केलेली आहे. पूर्वी कोणालाही त्रास जर कथा होत असला अथवा काय तर तक्रार असली रस्त्यावरती चालत असताना ती तक्रार जर कथा नोंद करायची झाली तर त्या टायमाला लोक घोड्याला येऊन थांबत होते आणि ती तक्रार नोंद करून घेतली जात होती. पण आत्ताच्या काळामध्ये ते तसं चालू शकत नाही. हजारो तक्रार आले तर आम्हाला म्हणजे थांबून ठेवायला लागेल आणि दिवस दिवस मोडत जातील. त्याच्यामध्ये आम्ही आता एक फरक केलेला आहे. दिंडीचा मालक, प्रत्येक दिंडीचा मालक जर कथा त्याच्याकडनं काय तर तक्रार आली तर तेव्हा ती नोंद केली जाते आणि त्या हिशोबाने आम्ही चालत असतो. वारी सोहळ्यात रोज 4 वाजता चोपदार अश्वांना आमंत्रित करतात. 5:30 वाजता अश्व
दर्शनासाठी माऊलींच्या पादुकांजवळ येतात आणि पालखी सोहळा पुढील मुक्कामाकडे मार्गस्थ होतो. सोहळा संपून माऊलींची पालखी आळंदीकडे परतताना दोन्ही अश्व माऊलींना सोडायला पंढरपूरच्या वेशीपर्यंत येतात आणि पुढे अंकलीकडे त्यांचा प्रवास टेम्पो मधून होतो. आळंदी ते पंढरपूर असा 250 किलोमीटरचा प्रवास 21 दिवसांचा आहे. या काळातील रिंगण सोहळ्यांना महत्वाचं स्थान आहे. पुरंदवडीत पहिले, खुडूस फाटा येथे दुसरे, ठाकूरबुवांची समाधी येथे तिसरे आणि बाजीराव विहीर येथे गोल रिंगण पार पडतं. यानंतर लोणंद, भंडी शेगाव आणि वाखरीत उभे रिंगण पार पडते. रिंगणात अश्व स्वतःहून धावतो. वारीच्या काळात होणाऱ्या गोल आणि उभ्या रिंगणांच्या वेळी सुरुवातीच्या मांडकऱ्यांची धाव झाल्यावर प्रथम जरी पटक्याचा अश्व रिंगणात धाव घेतो आणि त्याच्या पाठोपाठ माऊलींचा अश्वही रिंगणात धावतो. आमचे 7 रिंगण असतात, 3 उभे आणखी 4 गोल रिंगण. महत्व त्याला एकच आहे आणि अजूनपर्यंत आम्ही ते हे करून ठेवल्या. का तुम्ही 8 रिंगण नाही करत, का तुम्ही 10 करत नाही आहे, तर प्रश्न हा आहे की ही तर आध्यात्मिक गोष्ट येते. त्याच्यामध्ये आपल्या अंगामध्ये 7 चक्र आहेत, त्या 7 चक्राला वेग लागायचा आणि शेवटचं उभं रिंगण असते म्हणजे आपण देवाकडे जायचं. आता पंढरीची वाट आता काय जास्त लांब नाही आहे, तिथं पोचलो आता ते दर्शन घ्यावं. ज्ञानेश्वर माऊलींच्या मानाच्या अश्वांसाठी पारंपरिक पेहरावातील स्वार वारी सोहळ्यात लक्ष वेधून घेतात. पालखी सोहळ्यातील गोल आणि उभ्या रिंगणाच्या वेळी या स्वाराचे कौशल्य दिसून येते. श्री ज्ञानेश्वर माऊली यांना वारकरी संप्रदायात राजे संबोधले जाते. माऊलींचा पालखी सोहळा लष्करी शिस्तीचा आहे, त्यामुळे पालखी सोहळ्यात अश्वाचे महत्वाचे स्थान आहे. वारी अंतरंगाच्या आजच्या भागात आपण ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील 2 अश्व आणि त्यामागील परंपरेचं अंतरंग उलगडून पाहिले. पुन्हा भेटूयात वारी अंतरंगाच्या पुढील भागात नव्या विषयासह.